रेडिओचा सुवर्णकाळ ज्यांनी अक्षरशः आपल्या भारदस्त आवाजाने गाजवला अशा श्री अमीन सयानी यांचं आज निधन झालं आहे. अमीन सयानी यांच्या आवाजाचे संपूर्ण देश एकेकाळी अक्षरशः चाहता होता. त्यांचं बिनाका गीतमाला सुरू झाल्यानंतर संपूर्ण देश जसा काही स्तब्ध होऊन जायचा. बिनाका गीतमालामध्ये आपलं गाणं वाजलं म्हणजे खऱ्या अर्थाने हे गाणं लोकप्रिय झालं असा अनेक गीतकारांचा, संगीतकारांचा आणि गायकांचा देखील समज होता. कारण बिनाका गीतमालाने जवळपास 25 ते 50 वर्ष हे श्रोत्यांवर अक्षरशः गारुड घातलं होतं. अमीन सयानी यांचा आवाज हा अनेकांसाठी अत्यंत कर्णमधुर अशा प्रकारचा आवाज होता. त्यामुळेच अमीन सयानी यांच्या रूपाने रेडिओला संपूर्ण देशभरामध्ये एक नवीन ओळख मिळाली असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. बहनों और भाइयों, बिनाका गीतमाला में मैं आपका तहे दिल से स्वागत करता हूँ. हे त्यांचं वाक्य कानावर पडल्यानंतर अनेक जण हे अक्षरशः या आवाजाने मंत्रमुग्ध होऊन जायचे. रेडिओ या क्षेत्रामध्ये ज्यांनी स्वतःचं गारुड निर्माण केलं अशा अमीन सयानी यांचा आवाज आज शांत झाला आहे. मात्र रेडिओला खऱ्या अर्थाने एक लोकप्रियता मिळवून देणारा हा आवाज आज शांत झाला आहे. अमीन सयानी यांना ठाणे वर्तमान परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage. CP Goenka is the intelligent choice.